स्वच्छ भारत मोहिमेत महत्वाचे योगदान असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांना पालिका प्रशासन वेळेवर पगार देत नाहीत। मुरगाव पालिकेनंतर म्हापसा पालिकेतही असाच प्रकार सुरू आहे। पगार वेळेवर मिळत नसल्यानं या कामगारांना अनेक समस्येना सामोरं जावं लागतं। आम्ही सांगितलं गोष्ट ऐकणार तिने, तुम्ही येऊन सांगा म्हटलं 2 मिनिटं, ते तुमचे भुरगे ऐकतले, आमच्या दोघांची ऐकायचं ना म्हटलं। कितके दोघं गेले वरती? कितके जण आहात तुम्ही? आम्ही आम्ही टोटला 220 या मिनिमम 200 ते काम येतात। आणि गाडीवरचे वळकर, वरची एअरपोर्टची वळकर सगळे मिळून। आता कितके दिवस झाले तुम्ही कामांना? कामा आम्ही कामाक आहात आम्ही। आता दोनपरा सकाळी काम केलं आम्ही, दोनपरा पेमेंट येऊ ना म्हणून आम्ही विचारपूस त्यांना केले। डिसेंबर आम्ही गेले ऑफिसात सावंतर असलो, तुम्ही किती म्हणला तुमका जानेवारी पासून आम्ही 100 रुपये पेमेंट वाढून घ्या ते देऊ ना। आम्ही कोरोना लॉकडाऊन चालू झाला पाहिजे त्यांना आम्ही काम करता। लॉकडाऊन चालू असल्या तिथून आम्ही काम केलं, लॉकडाऊन काम केलं ना त्यांना काम करतात। कोरोना झाला त्यांच्या घरात बी आम्ही जाऊन वचून कचरा घेऊन येला त्यांना। आम्ही मेडिकल कोरोना एक पाटी मेडिकल आपले तिने एक पाटी आपलं ना। डॉक्टर इतके पैसे बसला आमका विचारतात तुमका किती जाता रे मेडिकल असं जाता का? नाव विचारून घेतलं, नाव भरून घेतलं, हा चला जाऊ। लॉकडाऊन चालू झाल्यापासून आमका मास्क कितके टाईम दिले नाही? बस सर टाईप दिले मास्क दिले सहपाटी, दोन पाटी साबण दिले डिटॉलचे, सॅनिटायझर 2-3 पाटी दिले। लोकांना फंक्शन दिले आमका देऊन आमची जी हे ना काय ऑफिसात बसले त्यांना कोरोना होता। आमका कोरोना जाय ना आमका मेडिकल करून जाय का नका? हे तिने किती करणार? फक्त आश्वासन देता बस हे तुमचे काम करता आम्ही। लास्ट मंथ तुमचं पेमेंट टायमार झालं टायमार आमची आता 2 वर्ष झाले टायमार त्यांना आमची पेमेंट जायना। 8 तारीख 9 तारीख 10 तारखे पुढे जाता आणि मध्ये शनिवार रविवार आलो ना ते 11-12 तारखे जातात इथे। आणि आता या महिन्याचं या महिन्याचं अजून जाऊन पाले फ्रायडे कामाला गेले असतात मग आम्ही ते पेमेंटच्या खात्री विचारपाय गेलो त्यांना। आम्ही स्ट्राईक करू पण स्ट्राईक करू ना पेमेंट विचारपाय गेलो अजून किती काय तरी झालं पेमेंट किती घालू ना म्हणून डायरेक्ट बँकेने येतो माझा बँकेने येतात बँकेने आम्ही 2 दिवस वचून वचून गेला 8 तारखे वचून येतात 7 तारखे गेला 8 तारखे गेला आम्ही म्हणून ते आज भुरगे किती म्हणले तुला मशी वचून विचार म्हणून सगळे भुरगे गेलो आम्ही वरती ते म्हणता की रे तुम्ही काही स्ट्राईक कर पाहिलं रे हंगा म्हणता तुम्ही स्ट्राईक कर पाहिजे म्हणलं नाव किती लक्ष म्हणत नाही सांगा ते हे मागाय किती पडता पेमेंट पडता किती सांगा बघा 11,440 पेमेंट येतात इकडा मनुष्य किती करतलो फुल महिना भरल्यापर्यंत आणि त्यात मध्ये 2-3 दिवस कोणी आजारी पडलो ते पेमेंट कट जातात ते महिन्याक 4 महिने कट जातात 3 महिन्याक 1 पाटी 2 दिवस ब्रेक करतात 3 महिन्यात 1-2 दिवस ब्रेक असतात सगळ्यांचं पहिले दिन आले हे शिवाजी पहिले दिन आले ब्रेक कंटिन्यू चालू झाले पुढे प्रत्येक टप्प्याने येलो ना ते किती म्हणता 14-15 मिनिट किती विचारा म्हणता नाव तिने किती म्हणला वर्षून सर्कल येऊ ना म्हणला तुमका पेमेंट वाढवपाचे सर्कल येऊ ना म्हणलं बरोबर तर तुम्ही येऊन सांगा म्हणलं सर 2 मिनिटं बाहेर या तुम्ही भुरग्यांना सांगा आम्ही दोघांनी सांगले ना ती ऐकूची नाही आमची गोष्ट तर तुम्ही पुढे 2 मिनिटं सांगलं असतं ना ते विशेष मिटलं असत तिने म्हणता आम्ही येईना ते किती वेळ किती म्हणलो तुमका पडवणं पेमेंट सोडून वाचा डायरेक्ट म्हणलं तिने तुमका पेमेंट पडवणं ना तुम्ही सोडून वाचा म्हणता तिने आता 10 वर्षे 11 वर्षे 12 वर्षे काम केले मनुष्य सोडून काम सोडून आता 12 वर्षे काम केलं म्हणून आता सोडून वैतलो
सपोज आता हो प्रॉब्लम कंटिन्यूस उरलेलो तुमचा पुढला स्टेप किती असतो म्हटलं तुम्ही का सोडपायचं आहे आमचा पेमेंट वाढ जाईल समोरचे जाईना झालं की स्ट्रायकर भी होईल आम्ही सालासन कामांग असतेले ना आमका पेमेंट वाढून भरून देऊ आणि आता त्यांनी जे तरी भरून देऊपायचे आमका ओके आमका एक टायमिंग सांगायचे इतक्या महिन्यात तुमका भरून आम्ही टायमिंग पेमेंट वाढून घालता नल्ले पाटील असं म्हणले त्यांनी आमका तुम्ही पेमेंट वाढून घालता म्हणले झालोच ना ते नाही काम व्हायचे ना तुम्ही आम्ही बसतो ना का ट्रायकर ट्रायकर बसतो आम्ही ओके ओके इतके जाणार तुम्ही आम्ही दोनशे वाईट आणि दोन करता भुरग्यांक मारपा येतात खबर आहे का हे ऑफिसांकडून काय बी सांगता त्यांनी सेपरेट आणा हे आणा भुरग्या कचरा दोन दिवस कचरा घराची घेऊन आणू डायरेक्ट मारता ते भुरग्यां ते कोण विचारपायचे सुपरवायझर विचार सुपरवायझर विचारपायचे बायला ते सेपरेट वरती आता गव्हर्नमेंट काय कारण फक्त कोटी आश्वासन गव्हर्नमेंट काय कारण असतात फक्त कोटी आश्वासन देतात फटयतात पाच वर्षा करता म्हणतात ते काय कारण फक्त पगार बी वाढवू ना सर अजून 500 रुपये दिसावडा फटिक उलयना सर विचार कोणा 499 परमनंट बी करना 12 वर्ष 13 वर्ष काढलेलो भुरगो अजून कचरो भरता ते काय करना आणि नवीन लागलेलं कोणाकूच करू ना 2008 भेटातले भुरगे अजून कचरो भरतात सर गाडी डबे ओढतात ते काय कोण करना सर फक्त फटयतात हे करता करता म्हणतात आता इलेक्शन येले सर पुढच्या महिन्यात म्युन्सिपाल्टीचे म्युन्सिपाल्टीचे इलेक्शन येले त्यात येते नारा वोटिंग घाल म्हणजे जिंकल्या उपरांत सर मागीर कोण कोणाक करण एकदा जिंकले की मागीर सगळे हात वयर करतात कोरिया हे सगळे फटयतात सर कोड ऑफ कंडक्ट लागलो की कायदो सोपलो म्हणतात ना सर मागाय किती वाढले ते तुम्हाला कळता ना रूम भाडे सर 5,000 रूम आले किती करता गौरा किती तुमच्या रूमची भाडे पोहोचू ना खाली कर रूम पगार आमका मिनिमम 800 पगार जाय पण आणि जुनी कोण आहे पण त्यांची फीस करून द्यायची 5 वर्ष कोण कंपनीचे काम करता पाहिजे त्यांचा रूल राहते गव्हर्नमेंट कोण काम करता पाहिजे त्यांच्या फीस करपायचे ऑर्डर राहते गव्हर्नमेंट रोड हा सांगा ना साडी शॉपिंग करपाक आता बेळगाव वचपाची गरज ना पणजीतल्या बॉम्बे बाजारांत तुमका दर्जेदार प्रकारच्या साड्यो खरेदी करपाक मेळटा नवीन व्हंकलेक नववारी असो किंवा उत्तर भारतीय लहंगा सिल्क साडी किंवा कॉटन साडी तुमची पसंत आणि आमचे कलेक्शन साडी स्वतः खातीर खरेदी करा किंवा गिफ्ट करा बॉम्बे बाजार 18 जून रोड पणजी